आपल्या भूषण व्लॉग्स चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटा दाबा, जेणेकरून आपल्याला नवीन येणाऱ्या व्हिडिओजची नोटिफिकेशन मिळत राहील। नमस्कार मित्रांनो, मी भूषण आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भूषण व्लॉग्स। आणि आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि मी अभ्यंग स्नान केलेलं आहे, तुम्ही बघू शकता। तर फोटोशूटसाठी आपण थेरगाव बोट क्लबमध्ये आलेलो आणि फोटोशूट करण्यासाठी थेरगाव बोट क्लब खूप फेमस आहे। आणि तुम्ही मागं बघू शकता, पवना नदीचा खूप सुंदर असा सीन आहे इथं। तर बोट क्लबमध्ये 10 रुपये एंट्री फी आहे आणि जर कॅमेरा आणायचा असेल तर 50 रुपये वेगळे चार्जेस द्यावे लागतात। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time then. I just been living online, my city don't show me no love and that's. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, ते मागं जे बोटिंग करतात ते त्याचे प्रत्येकी 50 रुपये घेतले जातात आणि 20 मिनिटं तुम्हाला दिले जातात हे करायसाठी, बोट फिरवायसाठी। आणि आताचे 6 वाजलेत मित्रांनो आणि हे दोघं अजून पण बोटिंगच करतात। आम्हाला जायला खूप उशीर होणार आहे घरी आणि आता घरी गेल्याच कळेल की काय परिस्थिती घरची, म्हणजे उशिरा गेल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे घरी काय गोंधळ होतो। काय बोलायचं होतं यूट्यूबबद्दल? मास्क घातलंय। हा, माग सचिन दादा शर्मा। लपतो का तू? लाजतो का एवढा? माहिती आहे सगळ्यांना, माहिती आहे तू काय। आणि हा मयूर दादा आहे, मारतो बाबे तर सगळ्यांनाच माहिती चड्ड्या। तर मित्रांनो, मी घरी आलेलो आहे आता आणि तुम्ही बघू शकता मी नवीन कपडे घातलेले आहेत आणि आता आम्ही लक्ष्मीपूजन करणार आहे। तर मित्रांनो, आम्ही आमची दिवाळी अशी घालवली आहे आणि तुम्हीही सांगा कमेंट करून की तुम्ही तुमची दिवाळी कशी घालवली।
बरं वाटतंय.